आपला आवाज आपले सखी व रिलायन्स मॉल यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 19 मे रोजी लहान मुलांसाठी क्ले वर्कशॉपचे आयोजन रिलायन्स मॉल येथे करण्यात आले होते. मुले व आईसाठी आयोजित क्ले वर्कशॉप मध्ये सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. क्ले वर्कशॉपसाठी आवश्यक सर्व साहित्य आपला आवाज आपली सखी यांच्या मार्फत मोफत देण्यात आले होते. या वर्कशॉप मध्ये लहान मुलांनी आपल्या कल्पकतेनुसार विविध आकर्षक वस्तू बनवण्याचा आनंद घेतला. क्ले वर्कशॉपसाठी दीपाली गायकवाड यांनी लहान मुलांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे नियोजन आपला आवाज आपली सखीच्या विभाग प्रतिनिधी यांनी केले. क्ले वर्कशॉप मध्ये उपस्थित आई व मुलांनी केलेली धमाल मस्ती पाहुयात.